तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी कोकणात गणेश उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता गणेश उत्सव हा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि त्यासाठी गणपती शाळेमध्ये आता अंतिम टप्प्याची तयारी सुरू आहे. आपण आता या हरकुळमधील खोचरे यांच्या ह्या गणपती शाळेमध्ये आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत शेवटची तयारी सुरू आहे कलर कामची, कशा पद्धतीचं नियोजन आहे त्यांचं हे जाणून घेणार आहोत. खोचरे साहेब नमस्कार. नमस्कार. आज आम्ही तुमच्या शाळेमध्ये आहोत. आज तुम्ही ही अंतिम टप्प्याची तयारी सुरू आहे गणपती शाळेमध्ये, काय सांगाल एकंदरीत? माझं नाव सुनील लक्ष्मण खोचरे. साधारण मी एक 15 ते 20 वर्ष गणपती करतो आहे, देण्याचा प्रयत्न करतो आहे. माझी शाळा हरकुळ बुद्रुक अंतरवाडीमध्ये आहे. आमची खोचऱ्यांची शाळा म्हणून ओळखली जाते. आमच्या चित्रशाळेचं नाव आहे गणेश चित्रशाळा. हरकुळमध्ये ही आमची शाळा आहे आतमध्ये, हरकुळ बुद्रुकमध्ये आमची शाळा आहे आतमध्ये. सध्या हे अंतिम शेवटचे दिवस आहेत आणि कस्टमरला गणपती देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे लवकरात लवकर, कारण नेमके थोडे दिवस राहिले आहेत आमच्याजवळ, थोडा काळ आमच्याजवळ राहिलेला आहे. किती गणपती असतात तुमच्याकडे आणि कोणकोणत्या प्रकारच्या गणपतींचे हे साचे असतात काय? कसं आहे सर, बऱ्याच प्रकारचे आमच्याकडे गणपती असतात. लालबागचा राजा असतो, हाती असतो, उंदरावरचे असतात. बऱ्याच म्हणजे जसं कस्टमर त्याची चॉईस असेल तसं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यानुसार आम्ही गणपती जशी कस्टमरची चॉईस असेल ना त्याप्रमाणे आम्ही गणपती घालून द्यायचा प्रयत्न देतो, आम्ही प्रयत्न करतो. आता ही अंतिम टप्प्याची तयारी चालू आहे. रंगरंगोटी मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस मेहनत घेऊन रंगोटी करताय असं एकंदरीत दिसत आहे. हो. काय सांगाल त्याबद्दल? अपुरा वेळ आहे. अपुरा वेळ असल्यामुळे मनुष्यबळ कमी असतं, त्यामुळे आम्हाला रात्री जागावेच लागतात. रात्रभर पूर्ण आपल्याला एक साधारण 3-4 वाजेपर्यंत आपल्याला वेळ द्यावाच लागतो, कारण एका मूर्तीला बरंच काम असतं. बरंच त्याला छोटे छोटे बरेच गोष्टी असतात. बॉडी कलर असतो, त्याच्यानंतर दागिने असतात, डोळे लेखणी काम असतं. त्यामुळे वेळ हा लागतोच आणि त्यामुळे अतिरिक्त काम हे रात्रीचं आमचं होतं. कोण आपल्याला मदत करतं ह्यामध्ये? हो, कसं आहे, आमच्याकडे जे वाडीतले हे मुलं आहेत ती मदत करतात. तो एक हर्षद खोचरे म्हणून आहे. बरीचशी मुलं असतात आमच्या शाळेमध्ये, पण घरातली पण मंडळी असतात आमच्या शाळेमध्ये मदत. किती वर्ष सुरू आहे आपली ही गणपती शाळा? साधारण 15-1 वर्ष मी ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. 15 वर्ष आम्हाला झाली आहे. किती गणपती असतात आपले? साधारण सुरुवातीला आमच्याकडे एक 13-14 गणपती होते, त्याच्यानंतर 30 झाले, 40 झाले, असे वाढत त्याची म्हणजे प्रमाण वाढत गेलं आहे. तुम्ही ही गणपती शाळा चालवताय, तुमचे इतरही व्यवसाय आहेत तरी देखील ही गणपती शाळेचं एक आवड काय नेमकं? खरं आहे तुमचं म्हणणं की माझे इतरही व्यवसाय आहेत, पण कसं एक छंद असतो, आवड असतो आणि म्हणजे छंदेला मोल नसतो. म्हणतात की आयुष्याला मोल नसतो, त्यानुसार मी शाळा चालू केली होती. जेवढी जमेल तेवढी अवरात्र आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आणि शाळेला आम्ही एक वरती न्यायचा प्रयत्न माझा चालू आहे.
निश्चितच ते सचिन खोचरे यांची हरकुळ येथे ही शाळा आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला आवड आहे आणि आवड आहे म्हणूनच आपण ही गणपती शाळा सुरू केलेली आहे. पहिल्या वर्षी ज्यावेळी गणपती सुरू केले त्यावेळी कमी प्रमाणात गणपती होते. आता मोठ्या संख्येने गणपती वाढले आहेत आणि आता अंतिम टप्प्यात ही तयारी त्यांची चालू आहे आणि रंगकाम त्यांचं आता गणपतीचं हे सुरू आहे. ते स्वतः त्यांची घरातली मंडळी तसेच बाजू इतरही जे त्यांचे मित्रपरिवार त्यांना मदत करतात आणि अंतिम टप्प्यात ही गणपतीची तयारी सुरू असलेल्या आपल्याला एकंदरीत दिसलं. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.